आजच्या ह्या टॉक विथ द सर्जन या कार्यक्रमामध्ये सर्व प्रेक्षकांचं मी मनापासून स्वागत करतो. संचेती हॉस्पिटल तर्फे आम्ही खूप वेगवेगळे कार्यक्रम, वेगवेगळे टॉक्स, वेगवेगळ्या विषयांवर नेहमी तुम्हाला सर्जन्स कडनं माहिती मिळावी आणि तुमच्या ओव्हरऑल मेडिकल आणि प्रॉब्लेमच्या रिलेटेडच्या ज्ञानात भर पडावी यासाठी आम्ही हे सगळे कार्यक्रम तुमच्यासाठी करतो. बऱ्याचदा जेव्हा जेव्हा आम्ही पेशंट्सला भेटतो त्या वेळेला अनेक पेशंटचे अनेक प्रश्न असतात, काही गैरसमज असतात, त्यांना बऱ्याच गोष्टींच्या वर शंका असतात आणि या प्रत्येक गोष्टींचीच उत्तरं दरवेळेला त्यांच्या कन्सल्टेशन मधनं डॉक्टरांकडनं त्यांना मिळतीलच असं नसतं. म्हणून आज आम्ही डॉक्टर शैलेश हडगावकर यांना विनंती केली की तुम्ही येऊन प्लीज आमच्या प्रेक्षकांचे मणकेदुखी, पाठदुखी ह्या प्रश्नांवर जेवढे काही शंका आहेत, जे काही गैरसमज आहेत ते दूर करू शकाल का? And very graciously he has agreed to come. So let me introduce Dr. Shailesh Hadgavkar. He is very renowned spine surgeon. He is the head of the spine and neurosciences unit at Sancheti Hospital, and he has had an illustrious career over last 2 decades, spanning 3 continents. So हा सगळ्या अनुभवाचा आज आमच्या प्रेक्षकांना सर खूप फायदा होणार आहे. So thank you so much for taking the time out and joining us today. Thank you, Saurav, for a great initiative from Sancheti and Helios team for awareness. तुम्ही जे म्हणता की आज ज्ञान आणि अज्ञान या दोन गोष्टी आपल्याला अंडरस्टँड करणं गरजेचं असतं की बऱ्याच वेळेस आपण व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवरती आज डिपेंड झालेले आहोत आणि त्यामुळे आपल्याला बऱ्याच वेळेस खऱ्या आपल्याला काय गोष्टी आहेत त्या माहित नसतात, पण आपण एक जस्ट त्याच्याविषयी क्युरियस असतो आणि उत्सुक असतो. तर त्यामुळे हा तुमचा जो अकॅडमिक आणि अवेअरनेस इनिशिएटिव्ह आहे सर्व प्रेक्षकांना आणि पेशंट्सना कळण्यासाठी की नेमकं आपण काय गोष्टी अंडरस्टँड केल्या पाहिजेत, हा एक आपला छोटासा उपक्रम आणि तुम्ही आम्हाला इन्व्हॉल्व केलं तर थँक्यू व्हेरी मच फॉर दॅट अँड लुकिंग फॉरवर्ड फॉर गुड
1 hour next. थँक्यू सो मच सर. त्याचबरोबरीने आज आपल्याला पॅनलिस्ट म्हणून डॉक्टर कल्याणी जोशी, हू इज अ न्यूरो फिजिओथेरपिस्ट, इज जॉईन्ड अस टुडे. कारण की ज्या वेळेला आपण पेन, बॅक पेन या गोष्टींचा विचार करतो त्यावेळेला फिजिओथेरपीचं महत्त्व खूप असतं. म्हणून वडगावकर सरांनी आज ही वॉन्टेड अ फिजिओथेरपिस्ट ऑल्सो टू बी ऑन द पॅनल. सो आपल्याला सर्वांगाने बॅक पेन या गोष्टींबद्दल बोलता येईल आणि त्याला काय काय सोल्युशन्स असतील फ्रॉम अ सर्जन्स पर्स्पेक्टिव्ह ॲज वेल एज फ्रॉम अ फिजिओथेरपिस्ट पर्स्पेक्टिव्ह, त्या दोन्ही दृष्टिकोन आपल्याला आज बघायला मिळणार आहेत. सो डॉक्टर कल्याणी, व्हेरी वेलकम टू टुडेज शो. थँक्यू डॉक्टर सौरभ आणि थँक्यू डॉक्टर शैलेश. पुढचा टॉपिक आपण बघूया आता, बॅक पेन त्याचे मिथ्स बद्दल डिस्कस करूया. जसं चालू करायच्या आधी बिफोर आय हॅव अ लॉट ऑफ क्वेश्चन्स जे आपण प्रेक्षकांकडनं मागवलेले आहेत की त्यांना काय शंका असतात. पण त्याच्या आधी मला आय वुड लाईक टू कॉंग्रॅच्युलेट यू. यू हॅव अचीव्ड अ ट्रेमेंडस फीट गेल्या काही महिन्यांमध्ये, की ओआम ह्या टेक्नॉलॉजीनी तुम्ही 1000 पेक्षा जास्त सर्जरीज, इन्स्ट्रुमेंटेशन्स केलेले आहेत. अँड नाव द काउंट इज टचिंग ऑलमोस्ट 1200. तर ह्याच्याबद्दल थोडी माहिती आमच्या प्रेक्षकांना देऊ शकाल का? धन्यवाद सौरभ. आणि दिस माइलस्टोन आपण जे म्हणतो की एखादं नवीन गोष्ट तुम्ही करताय आणि जी खूप विकसित देशांच्या मध्येच होत असते. आज संचेती हॉस्पिटल मध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा ओआम आणि नेव्हिगेशन, जी स्पाइन सर्जरी मधली इपिटोमी म्हणतात की सर्वोत्तम आणि सर्वोच्च श्रेणीची टेक्नॉलॉजी आहे, ती आपण यूज करतोय. आणि लकीली सर्वांचा आम्हाला सपोर्ट, आमच्या पेशंट्सचा, आमच्या सहकाऱ्यांचा, पूर्ण संचेती टीम आणि मॅनेजमेंटचा आणि आमचे सहकारी यांचा सर्वांचा सपोर्ट असल्यामुळे वी कुड अचीव दिस डिस्पाइट ऑफ कोरोना टाइम. कारण आपल्याकडे पेशंट्स येत होते आणि टर्शरी रेफरल सेंटर असल्यामुळे बरेच कॉम्प्लेक्स किंवा डिफिकल्ट फ्रॅक्चर्स, इन्फेक्शन्स, कोडायक्वानास अशा कंडिशन्स आपल्याकडे भरपूर आल्या असल्यामुळे वी कुड मॅनेज. आणि डिफॉर्मिटीज, द कॉम्प्लेक्स स्पायनल डिफॉर्मिटीज, ट्युमर्स आपण काम करत असल्यामुळे आपल्याला ह्या पेशंट्सना आपल्याकडून जे पण पॉसिबल आहे तो मदत करता आली. आणि या रोबोटिक रिडिफाईन्ड असं जे म्हणतात, ती स्पाइन सर्जरी मधली टेक्नॉलॉजी आपण यूज करून हा माइलस्टोन अचीव्ह केला. आय वुड लाईक टू कॉम्प्लिमेंट अँड थँक ऑल ऑफ यू फॉर बिंग देअर विथ अस ड्युरिंग दिस वेंचर. सर्वांनाच मला धन्यवाद देऊ इच्छितो. थँक्यू सो मच सर. सर, थ्रू माय क्लिनिक आणि ओपीडी जे पेशंट्स मी नेहमी ट्रीट करतो, एका ठराविक वयानंतर जेव्हा पेशंट्स येतात त्यावेळेला एक दोन गोष्टी मला, बॅक पेन ज्या वेळेला होते त्यावेळेला या दोन प्रकारचे पेशंट्स मी बघितले. एक जे आहे ते यंगर पेशंट जे लॉंग टाइम डिस्क सेटिंग जॉब्स असतात, किंवा दुसरं एक 50-55 वर्षानंतर पाठीचं दुखणं घेऊन येतात. सो ह्याच्यामध्ये पाठदुखी म्हटलं की द यंगर पीपल आर ऑल्सो नाव जे सेइंग की या बिकॉज ऑफ द जॉब पाठदुखी होतेच, आणि ओल्डर पीपल आर सेइंग की मणक्याचे प्रॉब्लेम हे वयानुसार होतातच. काय ह्या गोष्टी खरंच एवढ्या कॉमन आहेत आणि सगळ्यांना होणारच आहेत? कारण की ही खूप भीतीदायक परिस्थिती आहे. नाही, आपण बरोबर आहे, यू आर एक्झॅक्टली राईट. आणि लास्ट 2 वर्षामध्ये आपण बघितलं की सगळेच जण मॅक्सिमम टाइम घरी होतो. लॉकडाऊन, परत लॉकडाऊन आणि लॉकडाऊन वरती लॉकडाऊन चालू होते. सगळ्यांना म्हणजे ज्यांचं काम पॉसिबल होतं ते काम करत होते. बाकीचे लोक घरी बसूनच कम्प्युटर वरती, लॅपटॉप वरतीच काम करतोय. आणि आयटी इंडस्ट्री, बऱ्याच बँकिंग सेक्टर्स, हे बरेच सेक्टर्स मध्ये टीचर्स, सगळे, इव्हन यंगस्टर्स, स्टुडंट्स, कॉलेज, एव्हरीवन वॉज वर्किंग ऑन लॅपटॉप. तर बेसिकली सवय नसलेल्या गोष्टी की अर्गोनॉमिक, आपण जे म्हणतो अर्गॉस, की जी बसण्याची आपली शैली आहे ती आपल्याला ऑफिसमध्ये किंवा या ठिकाणी बरोबर असते की यू हॅव प्रॉपर चेअर आणि टेबल असं असतं. तिथे आपल्याला त्याची सवय नव्हती. घरी आपण डायनिंग टेबलवरती, जमिनीवरती बसून, बेडवरती झोपून, त्या ठिकाणी पॉसिबल आहे. आता काही लोक तर सुट्टी घेऊन ते त्यांच्या गावी पण गेले. ते म्हणतात की आम्ही आरामात घरी बसून, बाजेवरती बसून पण आमचं काम करतोय. आयटी इंडस्ट्री मधली लोक असं म्हणतात. म्हणजे ते की इट इज सो कॉमन. त्यामुळे बिकॉज, आणि ते डिडंट रिअलाइज इनिशियली, सर्वांना नेटफ्लिक्स आणि अमेझॉन प्राईम वगैरे वरती सुट्ट्या होत्या म्हणून पहिले ते बघायची बिंज वॉचची सवय लागली, जे कधीच नव्हतं. म्हणजे बिफोर कोरोना आय डोंट रिमेंबर की कोणाला बिंज वॉच, नेटफ्लिक्स सिरीजेस वगैरे होत्या, आपण एवढं बघत होतो. आणि दॅट वन थिंग स्टार्टेड. यंगस्टर्स, चिल्ड्रन तर एवढे ते मोबाईल वरती आणि
टॅबलेट, लॅपटॉपवरती ऍडिक्ट झालेत की अनफॉर्च्युनेटली स्कूल पण त्याच्यावरती असते आणि ऑटोमॅटिकली दे कॅन सी सो मेनी गेम्स दिस दॅट, ती पण करायला लागले. आणि यंग ॲडोलसंट मध्ये जे आहेत की ज्यांना सिटिंग जॉब असतो, तर बेसिकली बॅक अल्टिमेटली सपोर्ट देणारा स्ट्रक्चर आपल्या हेड पासून ते लोअर बॅक म्हणजे पेल्विस पर्यंत फक्त स्पाइनच आहे की जी विच इज गिव्हिंग यू सपोर्ट. पूर्ण ॲबडॉमिनल ऑर्गन्स, चेस्ट, एव्हरीथिंग विच इज इव्हन म्हणजे इंटरनल ऑर्गन, thoracic, lungs, everything is getting support from the spine. आणि अल्टिमेटली नेक आणि लोअर बॅक या ठिकाणी जास्त मोमेंट असते. मिड बॅक जी आपण म्हणतो त्याला आपण मराठीत thoracic किंवा डॉर्सल स्पाइन म्हणतो, तर त्याला फासळ्या असतात किंवा रिब केज असतं, तर त्याचा सपोर्ट असल्यामुळे तो जास्त स्टेबल असतो. पण मानेचं आणि लोअर बॅकला खूप मोमेंट असल्यामुळे त्या ठिकाणी बॅक पेन आणि नेक पेन खूप कॉमन आणि समस्या झाली. एल्डरली पेशंट्स मध्ये आपण म्हणतो की त्यांना घरी बसून कंटाळा, व्यायाम न करणं, कारण फिरायला पण अलाव नव्हतं बऱ्याच वेळेस, तर त्यामुळे बसून स्पॉन्डिलोसिस वगैरे या गोष्टी वाढल्या. आणि यंगस्टर्स मध्ये मसल स्प्रेन, व्हिटॅमिन डेफिशियन्सीज लिडिंग टू फटिक पेन, ह्या सर्व गोष्टी वाढल्या. त्याच्यामुळे डेफिशियन्सी रिलेटेड बॅक पेन, स्प्रेन रिलेटेड आणि अनकस्टम्ड ऍक्टिव्हिटी रिलेटेड बॅक पेन खूप वाढलं. त्याच्यामुळे मला वाटतं की ही समस्या जनरलीच खूप वाढली आहे रिसेंटली. बरोबर, बरोबर सर. आणि आता जसं तुम्ही मेन्शन केलं की वेगवेगळे कारणं आहेत बॅक पेन होण्याची. नॉर्मली बॅक पेन ह्याला खूप एक ओव्हर यूज टर्म आहे की काहीही मणक्याशी रिलेटेड झालं की मला बॅक पेन आहे असं म्हटलं जातं. आणि बरोबर. बऱ्याचदा जस्ट पेन किलर्स आणि वरवरच्या ट्रीटमेंट्स त्याच्यासाठी केल्या जातात. बरोबर. कॅन यू बी काइंड अँड शो आजचे जे आपले प्रेक्षक आहेत त्यांना तुम्ही थोडी जास्त माहिती देऊ शकाल सो दॅट दे अंडरस्टँड इट बेटर की बॅक पेन म्हणजे नक्की काय असतं आणि हो, काय काय त्याच्यामध्ये आय इन्व्हॉल्व्ह हॅव आहे. अ प्रेझेंटेशन आणि देन वी विल हॅव मोर डिस्कशन रिगार्डिंग मिथ्स. एक बेसिक प्रेझेंटेशन आय हॅव, क्विकली आय विल रन बरोबर. थ्रू. येस प्लीज सर. तर दॅट विल बी दॅट युजफुल. विल बी ग्रेट. हा, बऱ्याच जणांनी बघितलं नसेल तर फर्स्ट टाइम, आणि बऱ्याच जणांनी बघितलं त्यांना रिव्हिजन होईल की ऍटलीस्ट कळेल की याच्यामध्ये आपण काय काय अंडरस्टँड करणं गरजेचं आहे. आता दिस इज माय ओपीडी आणि पेशंट्स माझ्याकडे येतात आणि हे जे बसलेले आहेत सद्गृहस्थ अराउंड 60s मध्ये आहेत. आणि त्यांनी ते म्हणले, ते सांगितलं की डॉक्टर मी एवढ्या गोळ्या घेतो. म्हणलं दाखवता का त्या गोळ्या? तर त्यांनी ते पिशव्याच काढून ठेवल्या होत्या. मग मला त्यांनी सांगितलं की बघा, तर म्हणजे बऱ्याच डॉक्टर्सकडे जाऊन बऱ्याच फाईल्स आणि म्हणजे तुम्ही जर बघितलं तर दिस लुक्स लाईक अ मेडिकल शॉप ओनली, केमिस्टचं दुकानच वाटायला लागलं मला. आणि पोअर मॅन वॉज टेकिंग काहीतरी 17-18 गोळ्या ते घेत होते, कॅल्शियम ह्याच्या त्याच्या कुठल्या टॉनिकच्या, म्हणजे बोन वीकनेस, ऑस्टिओपोरोसिस, पेन, इन्फ्लमेशन. अरे बापरे, म्हणलं एवढं, आणि रोज एवढ्या गोळ्या ते घेत होते. बरं, आणि ब्लड प्रेशर वगैरे हवं असतंच. तर वी रिअली डोंट नो व्हॉट ऑल थिंग्स वी शुड डू. आणि खरंच डू वी रिअली नीड दिस मेनी मेडिकेशन्स? अरे बापरे, म्हणलं की नाही हे बरोबर नाही, तर वी नीड टू सी. आणि बऱ्याच वेळेस काय होतं की पेशंट्स टेक मेडिसिन फ्रॉम वन डॉक्टर आणि देन आफ्टर सम टाइम त्यांना बरं वाटल्यानंतर ते दुसऱ्या डॉक्टरकडे जातात. ते टेक मेडिसिन फ्रॉम बोथ द डॉक्टर्स आणि समटाइम दे डोंट रिअलाइज दे मिक्स अप मेडिकेशन्स. ऑल दीज थिंग्स आर कॉझिंग अ लॉट ऑफ इश्यूज. तर मला वाटतं की या समस्येला बरोबर अंडरस्टँड करणं गरजेचं आहे. त्याला स्ट्रेंथनिंग करण्याच्या व्यवस्थित उपाय करणं गरजेचं आहे. किंवा दिस लेडी यू आर सीइंग, की ती आली आहे आणि ती म्हणते की आता डॉक्टर मला ऑपरेशन सांगितलंय आणि मला ऑपरेशन शिवाय ठीक व्हायचंय, मला पाठीच्या मणक्याचं फ्रॅक्चर आहे. म्हणजे शी वॉज वेल प्रिपेअर्ड आणि ती माहिती की मला भीती वाटते ऑपरेशनची, माझं वय आहे जवळपास 70-75 वर्ष आणि आता काही करता येईल का? तिला चालता येत नाहीये, तिला उभं राहता येत नाहीये, पण शी इज कीन टू गेट बेटर. तर या डिफिकल्ट सिच्युएशन्स असतात वेन वी सी दिस पेशंट्स इन आवर क्लिनिक. किंवा बऱ्याच डिफरंट थेरपीज असतात. आपण बघतो की काही ऍडव्हर्टाईज करतात, कोणी नाही करत. व्हॉट इज दिस? तर हे, अरे बापरे, हे काय केलंय, कुठे कुठे काहीतरी कप्स दिसतात, कपिंग थेरपी म्हणतात. पण हे आता इज इट दिस थेरपी कॅन बी डन बाय एनीबडी? काय कप लावले म्हणजे झालं? बऱ्याच स्पा मध्ये वगैरे पण करतात. पण हे असं नाहीये की देर इज अ सायन्स. आय थिंक फिजिओथेरपी किंवा जे स्पेशलाइज डॉक्टर्स आहेत जे शिकलेत मस्क्युलर आणि मस्क्युलोस्केलेटल फिजिओ रिहॅब ज्यांनी केलंय, तर त्यांच्याकडून अंडरस्टँड करणं खरंच तुम्हाला फायदा होऊ शकतो का या गोष्टींनी? तर ठीक आहे, अननेसेसरीली प्रत्येकाने सेम गोष्ट करणं इज नॉट राईट. तर लेट्स गो विथ द बेसिक. अँड तुम्हाला मी सर्वांना सांगू इच्छितो की दिस इज हाऊ द स्ट्रक्चर की असतं आपलं स्पायनल कॉर्डचं. या ठिकाणी तुम्ही जे बघताय की
ब्रेन आहे, ब्रेनचं एक्सटेन्शन जे पूर्ण आपण हात पाय पूर्ण शरीराची मुवमेंट करतो त्याला आपण नर्व्स सपोर्ट करतात आणि त्या मानेच्या मणक्याला आपण सर्वायकल, मिड बॅकला थोरॅसिक, लोअर बॅकला लंबार आणि जे माकड हाड आहे त्याला कॉक्सिक्स म्हणतो. माकड हाड आणि लोअर बॅकच्या मधला जो बोन असतो जो स्ट्रॉंग पेल्विक सपोर्ट त्याला आपण सेक्रम म्हणतो. या ठिकाणी जेव्हा तुम्ही बघताय की हा गुंतागुंतीचा मणका जो दिसतोय की तुम्हाला त्या बोन्सच्या आतमध्ये सॉफ्ट स्पायनल कॉर्ड चाललेली आहे आणि त्याला रूटलेट्स आहेत की ज्या तुम्हाला सपोर्ट करतायत. ही रचना लहानपणापासून अशी असते का याच्यात काय बदल होतो की दिस इज द बेबी आणि वूम मध्ये असते. प्रेग्नन्सीच्या वेळेस तो बेबी असा असतो आणि सी शेप त्याची पाठ असते आणि तुम्ही बघताय की ती नंतर जेव्हा आपण ग्रो होतो तेव्हा ती थोडीशी स्ट्रक्चर चेंज करते. मानेचा सी शेप असतं, पाठ ही डी शेप असते, लोअर बॅक ही सी शेप असते आणि मग नंतर बटक आणि पाय. तर दिस इज हाऊ द स्ट्रक्चर इज. आणि कॉमन आपण सर्वात ऐकलेले शब्द असतात स्लिप डिस्क झाली आहे, मला गादी सरकली आहे, खुर्च्या सरकल्या. गादी सरकली म्हणजे एकदा मला पेशंट आला होता तो म्हणाला की काय डॉक्टर मेरे को प्रॉब्लम क्या हुआ है. मी त्याला सांगितलं असं असं आपका स्पाइन में डिस्क स्लिप हुआ है आपके सिस्टर इन लॉ का. तो म्हणाला की नाही नाही बट तो मीन्स याला मराठीत काय म्हणतात. मी म्हणलं की ती गादी सरकलेली आहे. तर तो म्हणाला मी पण ऐकलंय की गादी सरकली म्हणजे तुम्हाला चालताच येत नाही. म्हणजे अशा गोष्टी ज्या मनात असतात ह्या गोष्टी की अरे आता गादी सरकली मी काय करणार. तर दिस इज नॉट समथिंग लाईक दॅट की देर आर व्हेरियस डिफरंट कारणं असतात की स्वेलिंग झाली आहे, स्टेनॉसिस आहे, ऑस्टिओपोरोसिस आहे, स्लिप डिस्क की त्याच्यामुळे पाठदुखी होते, मानदुखी होते. आणि आपण आता हे जे बघतोय की या ठिकाणी स्लिप डिस्क म्हणजे काय की ही जेव्हा गादी आहे किंवा आपण डिस्क म्हणतो की ती सॉफ्ट असते आणि इट इज लाईक अ मेकॅनिकल कुशन. जेव्हा ती स्ट्रक्चर ब्रेक करून बाहेर जाते ती तेव्हा नर्वला प्रेस करते. या ठिकाणी आपण बघतोय नॉर्मल डिस्क एक्सट्रुजन आणि प्रेसिंग द नर्व. आणि वेन इट इज प्रेसिंग द नर्व दॅट टाइम आपल्याला म्हणतो की कमरेतून पायात त्रास जाणे, पायाला मुंग्या, सुन्नपणा, जडपणा, चालायला डिफिकल्टी होणे, ऑल दिस थिंग्स कॅन हॅपन. intervertebral disc between each vertebra, which functions as a shock absorber. The vertebrae can be classified into 5 segments. These segments include 7 cervical vertebrae, 12 thoracic vertebrae, 5 lumbar vertebrae, 5 fused sacral vertebrae, and 4 fused coccygeal vertebrae. The spinal cord runs through a canal located at the back of the vertebrae and extends from the brainstem to the lumbar region of the spine. Nerves branch out from the spinal cord, sending messages for movement and body functions to the rest of the body. The anatomical shape of the adult spine also contains 4 basic curvatures. आणि हे बेसिक स्ट्रक्चर आहे. आपण आता जे बघितलं की डिस्क बाहेर आल्यानंतर देर इज लिगामेंट आणि त्यामुळे नर्व ही खूप जास्त स्मॉल होऊन जाते, नर्वला आकुंचन पावते, दबाव येतो आणि हा त्रास होतो. कॉमन्स जे आहेत ते डिस्क, स्टेनॉसिस आणि वेजिंग किंवा ऑस्टिओपोरोसिस. आपण जे म्हणतो की बोन वीक झालंय, फ्रॅक्चर झालंय त्यामुळे पण त्रास होतो. तर या ठिकाणी हे जे दिसतंय आपल्याला ज्या ठिकाणी मार्क केलाय एरो की तो मणका थोडा दबून गेलाय त्या ठिकाणी ऑस्टिओपोरोटिक वेज फ्रॅक्चर झालंय आणि दॅट इज द रिझन फॉर दिस. नॉर्मली लोअर बॅक पेन का करतं तर तुम्ही हे जे बघताय व्हिडिओ याच्यामध्ये तुम्हाला कळेल की ही मुवमेंट जी होते ती त्या लवचिक डिस्क वरती होते की जेव्हा तुम्ही पाठीमागे वळता, समोर जाता, बोनच्या मध्ये जी असलेली डिस्क आहे दॅट इज द सॉफ्ट स्ट्रक्चर आणि ते आपल्याला मदत करते. जेव्हा खूप जास्त झीज होते आपण हे जे बघतोय की यंग एज मध्ये असणारा वर्टिब्रा आणि डिजनरेशन किंवा स्पॉन्डिलोसिस झालेला वर्टिब्रा, ही झीज झाल्यानंतर तो घासून जातो आणि जेव्हा तो दबून जातो त्यावेळेस तो नर्व वरती प्रेशर करू शकतो. सर्वांनाच त्रास होत नाही. 80-90% लोकांना झीज होते पण त्रास होत नाही. 10% लोकांना त्रास होतो, त्यातले 3 ते 4% लोकांना खूप जास्त त्रास होतो. तर दिस इज द जनरल टेंडन्सी. आणि ॲज वी सी राईटली से की ही जी झीज असते ही दे आर लाईक शॉक अब्सॉर्बर. और कारचं तुम्ही बघताय टायर आहे ते झिजलंय आणि नवीन असताना तर सेम 3-4 वर्ष 5 वर्ष टायर चांगलं चालतं आणि नंतर घासायला सुरू होतं. तर सेम स्ट्रक्चर आपल्या बॉडीचं पण आहे. 5व्या-6व्या दशकात थोडं जास्त तुमची झीज होते तर तुम्ही चांगलं मेंटेन ठेवलं, वजन जास्त वाढू दिलं नाही तर देर इज अ गुड चान्स यू विल मेंटेन व्हेरी वेल. सेडेंटरी लाईफस्टाईल, वर्क फ्रॉम होम कल्चर हॅज ॲग्रिवेटेड दिस. मोस्ट इम्पॉर्टंट दिस इज अ फॅक्ट इज
if you do good exercises, keep your back stretched and good exercises, I think you will be definitely better. Bones will be stronger, muscles will be stronger. तुम्हाला चांगलं blood circulation असेल joints and you will be much better. Various things like tobacco, all these things can weaken your back. Healthy diet is always useful. Vitamin supplements appropriate की तुम्हाला जे फूड मध्ये मिळतं आणि काही सनलाईट आपल्याला जसं विटॅमिन डी वगैरे मिळतं, की काही पेशंट म्हणतात की आम्ही नॉनव्हेज नाही खात डॉक्टर, मग आम्हाला विटॅमिन बी चं कसं काय? ते म्हणतो की तुम्ही चेक करा, जर खरंच तुमचं विटॅमिन बी कमी असेल तरच तुम्ही घ्या, अदरवाईज बऱ्याच वेळेस काही गोष्टींमध्ये तुम्हाला या गोष्टी मिळू शकतात, फ्रुट्स मध्ये किंवा फायबर रिच काही गोष्टी तुम्हाला असे असू शकतात. देर इज नो नीड फॉर एनीबडी टू चेंज फ्रॉम नॉन व्हेजिटेरियन टू व्हेजिटेरियन डाएट किंवा व्हेजिटेरियन टू नॉनव्हेज. ज्यांना नॉनव्हेज खायचं आहे ते नॉनव्हेज खाऊ शकता. नॉन व्हेजिटेरियन फूड मध्ये थोडंसं विटॅमिन B12 जास्त असतं, पण असं जरुरी नाहीये की तुम्ही देर आर मेडिसिन विच कॅन बी टेकन जे व्हेजिटेरियन आहेत. तर मला वाटतं की प्रत्येकाने आपली रुटीन फॉलो करणं गरजेचं आहे. आणि ज्यांना खूप त्रास होतो, आता असा एक प्रश्न आला होता की खूप त्रास झाला म्हणजे त्यांना नक्कीच सर्जरी लागते, तर असं जरुरी नाहीये. 95-97% लोकांना ही सर्जरी लागत नाही. बऱ्याच वेळेस अॅक्यूट स्पाझम असतो, मसल पूल असतो, स्प्रेन्ड असतो, मायक्रो मोशन इंजुरी असते आणि दॅट कॅन कॉन्ट्रीब्यूट, डिस्क असते दॅट कॅन कॉन्ट्रीब्यूट. पुन्हा लॉंग टर्म जो यूज असतो बेल्टचा तो खूप मला ते म्हणतात की बेल्ट आम्हाला खूप बरा वाटतो, तर वी आर कमिंग टू दिस ऑल्सो. पण बेल्ट इज नेसेसरी फॉर अॅक्यूट फेज किंवा आपण म्हणतो की ज्यांना फ्रॅक्चर आहे, की जेव्हा मणका सरकलाय त्या ठिकाणी कुठे लागू शकतो, पण अदरवाईज रुटीनली बेल्टची गरज नसते. बेल्ट डिफॉर्मिटी मध्ये पण आपण कधी वापरतो, की ज्या ठिकाणी डिफॉर्मिटी आहे, मुलं वाढतायत आणि त्या ठिकाणी आपण बेल्ट वापरू शकतो. आणि आता दिस प्रश्न आपण घेणारच आहोत काही महत्वाची, पण एक बेसिक जे प्रत्येकाच्या मनात असतं की आम्हाला असंच स्क्वायर पाहिजे, असंच मॅट्रेस पाहिजे. मला वाटतं की नॉर्मल फोम प्लस स्क्वायर इज गुड, फर्म अँड रिझनेबल फर्म मॅट्रेस इज गुड. खूप जास्त सॉफ्ट किंवा स्प्रिंग मॅट्रेस इज नॉट गुड. ट्रॅक्शन कंपल्सरीच पाहिजे का? जुन्या काळात म्हणायचे की मला त्याच्यामुळेच ट्रॅक्शन थेरपी इज मॅन्डेटरी इन ऑल केसेस. तर असं नाहीये की ट्रॅक्शन थेरपी इन्श्योर्स बेड रेस्ट इन केस ऑफ अॅक्यूट पेन. The traction therapy in chronic cases probably is not recommended. आणि ट्रॅक्शन फॉर लॉंग टर्म यूज ऑल्सो आम्ही आजकाल रिकमेंड करत नाही. तर हे खूप सिलेक्टिव्ह पेशंटनाच आपण ऑफर करतो. सगळ्या स्पाईन सर्जरीज मेजर असतात का आणि सगळ्याच खूप मोठा स्कार असतो का? आता ऍडव्हान्समेंट झाल्यामुळे सर्व स्पाईन सर्जरी जुन्या काळात आपण करत होतो त्यात, आणि आता थोडंसं तंत्रज्ञानाच्या ऍडव्हान्टेजमुळे आपण कमी इन्सिजन, लेस मॉर्बिडिटी, लेस ब्लिडिंग आणि मोर ॲक्युरेसी असलेल्या सर्जरीज करतोय. तर त्यामुळे मायक्रो एंडोस्कोपिक या सर्जरीज पण आता बऱ्याच मिनिमली ॲक्सेस सर्जरीज वाढत असल्यामुळे आपल्याला प्रत्येक सर्जरी ही खूप मोठी आणि अशी असण्याची गरज नाहीये आता. बेसिकली पेशंट विथ बॅक पेन कांट डू जिम, ट्रेकिंग आफ्टर सर्जरी. म्हणजे मला वाटतं आता आमचा पेशंट एक बेस कॅम्प करून आला, तर असं काही गरजेचं नाहीये की स्पाईन सर्जरी झाल्यानंतर तुम्हाला असं काही करता येत नाही. प्रत्येकाची कंडिशन वेगळी असते. कोणाचा त्रास जास्त असतो, कोणाचा कमी असतो, कोणाची कंडिशन. जेव्हा आपण सर्जरी करतो तेव्हा आपण त्यांना ऑलवेज सांगितलेलं असतं की रिस्क आणि बेनिफिट रेशो वर्सनिंगचा चान्सेस असतो. काही 2 ते 3% प्रमाणामध्ये पेशंटना ज्यांच्यात ताकद गेलेली असते, पायाची शक्ती वीक व्हायला लागली असते, त्याच्यामध्ये इम्प्रुव्हमेंटचा चान्स कमी असतो. पण ती काही ठिकाणी इन्फेक्शन किंवा ट्युमर मध्ये आपल्याला ती डिबल्किंग किंवा डिकॉम्प्रेशन करणं गरजेचं असतं. तर अशा ठिकाणी आपल्याला मग प्रॉपर रिहॅब लॉंग टर्म लागतो. या गोष्टी आपल्याला अप्रोप्रिएटली अंडरस्टँड करणं गरजेचं आहे. सगळ्या सर्जरीला स्क्रूज लॉक लागतात का? तर असं गरज नाहीये. आता आजकाल भरपूर सर्जरीज जस्ट मिनिमल ऍक्सेस मध्ये आपण डिकॉम्प्रेसिव्ह सर्जरीज करू शकतो. स्क्रू म्हणजे ज्या ठिकाणी फक्त इन्स्टॅबिलिटी आहे, की ज्या ठिकाणी बाकापण आलाय, इन्फेक्शन किंवा ट्युमर या केसेसमध्ये ज्या ठिकाणी पूर्ण मणका तुटलेला असतो, स्पायनल कॉर्डवरती प्रेशर आलेला असतं, ज्या ठिकाणी काही ऑप्शनच नसतो, त्या ठिकाणी आपण ती इम्प्लांटेशन तर करणं गरजेचं असतं. किंवा आपण म्हणतो की बॅक मध्ये पण फ्युजन सर्जरी, ज्या ठिकाणी इन्स्टॅबिलिटी कॉझिंग सिग्निफिकंट बॅक अँड लेग पेन, त्या ठिकाणी पण हे फ्युजनची गरज असते. आणि आता आपण जातोय इम्पॉर्टंट पार्ट वरती की रोल ऑफ फिजिओथेरपी. फिजिओथेरपी अगेन खूप महत्वाचं आहे. फिजिओथेरपी म्हणजे की नुसतंच व्यायाम करणं असं नाही. देर आर व्हेरियस थिंग्स. त्याच्यामध्ये अर्गोनॉमिक स्टडी असते, त्याच्यामध्ये पोस्चरल स्टडीज असतात, गेट ट्रेनिंग असतं, कोर स्ट्रेंथनिंग असतं, जॉईंट
स्ट्रेंथनिंग असतं, इम्बॅलन्स ट्रेनिंग असतं, म्हणजे देयर आर सो मेनी थिंग्स की, आणि इलेक्ट्रोथेरपी, टेन्स, IFT. आता इट्स अ ब्रांच विथ व्हेरी डिफरंट सायंटिफिक ॲडव्हान्टेजेस टू द ह्युमन बॉडी. आणि आय थिंक आता आपल्याकडे पण खूप चांगली फिजिओथेरपी भारतामध्ये मिळते. वी आर हॅव्हिंग व्हेरी गुड स्पेशलाइज्ड फिजिओथेरपी सेंटर्स इन द कंट्री. आणि भारतामध्ये सुद्धा आपल्याला अत्याधुनिक प्रकारच्या फिजिओथेरपी आपल्याला अवेलेबल आहेत. डॉक्टर फक्त सर्जरी जेव्हा त्रास, पायाची शक्ती कमी होत असते, जेव्हा ऑप्शन नसतो, कारण नाही केलं तरी जाणारच आहे, तर एक चान्स घेतलेला बरा म्हणून ते करणं गरजेचं असतं. बॉल ब्लॅडर कंप्लेंट्स मध्ये करायला लागतात जेव्हा पेशंट्स आर नॉट रिस्पॉन्डिंग टू मेडिसिन, आणि त्या ठिकाणी इन्स्टॅबिलिटी, स्पायनल नर्ववरती प्रेशर असतं, आणि नॉट रिस्पॉन्डिंग टू पेन मॅनेजमेंट थेरपी, आणि देर इज अ कॉम्प्रेशन, इन्स्टॅबिलिटी, पेन, डिसेबिलिटी. अशा ठिकाणी आपल्याला फक्त सर्जरीची गरज असते, आणि तो प्रमाण 3 ते 5% म्हणायला हरकत नाही. सर्वात महत्वाचं, प्रिव्हेन्शन इज बेटर दॅन क्युअर, और प्रिव्हेन्शन इज क्युअर. तर मला वाटतं जेव्हा तुम्हाला त्रास झाल्यानंतर पळण्यापेक्षा त्रास होतानाच तुम्ही अर्जंट ऍक्शन जर केली तर 90 ते 95% लोकांना खूप इम्प्रुव्हमेंटचा चान्स असतो. आणि काही ठिकाणी आपल्याकडे ऑप्शन्स नसतात की ज्या ठिकाणी त्रास असतो आणि तो काही गोष्टींच्यामुळे की तो वाढत जातो. काही लोकांना ट्युमर असतात. आता आम्ही स्पायनल कॅन्सरची सर्जरीज करतो किंवा सर्व्हायकल स्पायनल कॉर्ड इन्फेक्शन्स. काही ठिकाणी आपल्याला हे कंट्रोल होणार असं वाटणार, पण ते व्हेरियस थिंग्स ते वाढतात. अशा पण गोष्टी होतात की ट्युमर वाढलेला असतो आणि सर्जरी केल्यानंतर पण तो ट्युमर रिकरंट होऊ शकतो. अशा ठिकाणी फक्त आपल्याला चान्सेस कमी असतात, पण बाकी 90, 95, 97% लोकांना जर त्यांनी प्रॉपर टाइमला ट्रीटमेंट केली तर इम्प्रुव्हमेंटचा चान्स खूप चांगला असतो. रेग्युलर एक्सरसाइजेस 30 ते 40 मिनिटं वॉकिंग, हेल्दी डाएट, वेट कंट्रोल, स्ट्रेस फ्री आणि लाईफ आणि सिम्पल स्ट्रेचिंग, योगा काय असं जर तुम्ही केलं तर देर इज अ व्हेरी गुड चान्स यू कॅन गेट बेटर विदाउट एनी मेजर इंटरव्हेन्शन. क्विकली गोईंग थ्रू की काय असे असतात की ज्या ठिकाणी पूर्ण नर्व पूर्ण दबलेली आहे, या ठिकाणी लोअर बॅकची, या ठिकाणी मणका पण पुढे मागे सरकतोय, तर अशा ठिकाणी आपल्याला ही नर्वला फ्री करण्याची गरज असते. अशा ठिकाणी अननेसेसरी आपण गोष्टी करून जर मेडिसिन आणि फिजिओथेरपी आणि नुसतं रिलॅक्स आणि बेड रेस्ट असं होणार नाही, कारण या ठिकाणी सिव्हिअर कॉम्प्रेशन आहे. तर अशा कंडिशन मध्ये आपल्याला नक्कीच सर्जरीची गरज असते. आणि सर्जरी झाल्यानंतर सुद्धा पेशंट सगळ्या गोष्टी करू शकतात, वाकू शकतात, बसू शकतात. तर असं नाहीये की काही ठिकाणी फ्रॅक्चर झाल्यानंतर नर्व वरती पूर्ण प्रेशर येतं आणि ते उभं पण राहायला त्यांना डिफिकल्ट होतं. स्पायनल कॉर्ड कॉम्प्रेस झाल्यानंतर अशा ठिकाणी आपल्याला काही ठिकाणी सर्जरीची गरज पडू शकते. आणि मानेमध्ये पण आपण सर्जरी जी सांगतो स्लिप डिस्कची, की ज्या ठिकाणी वीकनेस डेफिसिट येऊ शकते, त्या ठिकाणीच आपण फक्त ही सर्जरी रिकमेंड करतो. आणि देर इज व्हेरी गुड आन्सर बिकॉज टेक्नॉलॉजी खूप चांगली झालेली आहे. पण प्रत्येक ठिकाणी देर इज ऑलवेज अ रे ऑफ होप आणि ऑलवेज रिस्क बेनिफिट रेशो असतो. 2 ते 3% लोकांना प्रॉब्लेम्स आहेत तसेच राहू शकतात किंवा वाढू शकतात. आणि त्यामुळे मला वाटतं की आपल्याला प्रत्येक गोष्टीचं निदान हे व्यवस्थित करून त्याला ट्रीटमेंट करणं गरजेचं असतं. तर आय थिंक दिस इज अ गुड बेसिक अंडरस्टँडिंग प्रेझेंटेशन, आणि वी आर ओपन फॉर डिस्कशन्स विथ सौरभ सर. थँक्यू सो मच. सो इट शॉर्टली गिव्स अस अ पर्स्पेक्टिव्ह अबाउट की बेसिक ज्याला आपण स्पाइन प्रॉब्लेम किंवा मणका म्हणतो त्याचा ऍक्च्युअल अर्थ काय आणि काय प्रकारचे प्रॉब्लेम इंटरनली होत असतात हे नक्कीच प्रेक्षकांना आज कळलं असेल. आय वुड रिक्वेस्ट यू टू स्टॉप शेअरिंग द येस. आणि बरेचसे मिथ्स तुम्ही तुमच्या प्रेझेंटेशनच्या थ्रू पण बोललात. ज्या ज्या वेळेला मी पेशंटशी बोललोय देर इज ऑलवेज दिस कॉमन थ्रेड ऑफ की माझ्या कोणीतरी नातेवाईकाची सर्जरी झाली, तो त्याला पूर्ण रिकवर व्हायला खूप जास्त वेळ लागला किंवा खूप पेनफुल होतं. सो बऱ्याचशे हे सगळे सर्जरीशी रिलेटेड मिथ्स जे आहेत दे कम फ्रॉम की 10 वर्षापूर्वी 15 वर्षापूर्वी कोणाची तरी सर्जरी झाली आणि त्यावेळेला प्रॉब्लेम झाले. बरोबर. But all of us know ki overall science, technology, everything is growing at such a fast rate. I am very sure medical sciences, medical technologies have also grown so much. आणि ते बेसिक रिझन असू शकतं की ज्याच्यामुळे आजकाल एवढे प्रॉब्लेम होत नाहीत. तर कॅन यू जस्ट विथ युअर 20 years of experience कॅन यू गिव्ह अस लाईक अ कंपॅरेटिव्ह अनालिसिस बिटवीन की काय फरक झाला या 20 वर्षांमध्ये इन टर्म्स ऑफ सर्जरी, कशा काय फरक पडलाय? Correct. आणि
खूपच महत्वाचा प्रश्न आहे डॉक्टर सौरभ. आज तुम्हाला माहिती असेल की भारतामध्ये 90 ते 95 1995 पर्यंत MRI स्कॅन आला. त्याच्यापूर्वी जी सर्जरी होत असे ती फक्त एक्सरे किंवा मायलोग्राम वरती होत असे आणि सीटी स्कॅन म्हणजे आपल्याला एक जनरल बोन स्ट्रक्चर्स कळायची, स्पायनल नर्व आणि कॉर्ड नर्व रूट जास्त कळत नसे. आणि त्यामुळे नक्कीच जेवढं तुम्हाला कमी ज्ञान असेल तेवढेच चान्सेस ऑफ प्रॉब्लेम आर थोडेसे जास्त असणार. पण जेव्हा तो MRI स्कॅन आला तेव्हा अंडरस्टँडिंग वाढायला आणि कळायला पण एक 3-4 वर्ष लागले. तो पसरायला भारतामध्ये म्हणजे मुंबईत पहिले आला, नंतर मग तो बाकीच्या सिटीज मध्ये आला MRI स्कॅन. तर मी म्हणतो की जवळपास 95 ते 2000 च्या दरम्यान 1900 म्हणजे मागच्या शतकामध्ये तो आपल्याकडे आला आणि नंतर तो आता या 20 वर्षात बऱ्यापैकी ऍडव्हान्स झाला. कारण पहिले 0.3 टेस्ला 0.5 टेस्ला आपण जे म्हणायचो की एकदम स्कॅन मध्ये काही कळत पण नसे, पण आता नंतर मग 0.1 1.5 टेस्ला आणि आता 3 टेस्लाचे MRI स्कॅन झालेत. त्यामुळे खूप चांगलं क्लिअरिटी 1.5 टेस्ला मशीन्स मध्ये आपल्याला मिळते. स्पाईनचं अंडरस्टँडिंग खूप चांगलं आणि क्लिअर कळतं. त्यामुळे आपण मिनिमली ऍक्सेस ज्या ठिकाणी जेवढं अचूक सर्जरी करू शकतो, दिस इज वन की अंडरस्टँडिंग ऑफ द पॅथॉलॉजी आणि अनाटॉमी आपली खूप चांगली झाली आहे लास्ट 15-20 वर्षामध्ये. दुसरं की जशी पेट सिटीज म्हणजे आता पेट स्कॅन आपण म्हणतो की एखाद्या पेशंटना कुठेतरी लिजन आहे, छातीमध्ये लिजन आहे किंवा बोन्स मध्ये एका ठिकाणी लोअर बॅक मध्ये फ्रॅक्चर दिसतंय आणि मणका तुटलाय, मग आपण काय करतो की हा त्याला काय करायचं. पण आता आपण काय करतो की आपण ओव्हरऑल बॉडीचं स्कॅन करतो की त्याच्यामध्ये पेट सिटी हा की कुठलं कॅन्सरस लिजन आहे का, इन्फ्लॅमेटरी लिजन आहे का, हे आपल्याला पूर्ण हेड टू टो पूर्ण दाखवून देतं. आणि तो 21व्या शतकात प्रचलित झाला आणि आता एक लास्ट 10-15 वर्षात बऱ्यापैकी सगळीकडे तो अवेलेबल आहे. मला वाटतं अजूनही पेरिफेरी मध्ये ही कारण खूप कॉस्टली मशिनरी असल्यामुळे तो अवेलेबल नाहीये. मेट्रो सिटी मध्ये सध्या पेट सिटी आहे किंवा मोठ्या डिस्ट्रिक्ट मध्ये काही फ्यू डिस्ट्रिक्ट मध्ये आहे. तर याची गरज खूप ठिकाणी आहे. आणि जेव्हा पेट सिटी असेल तेव्हा आपल्याला कळतं की नाही, पेशंटला 4 ठिकाणी अजून लिजन्स आहेत, गाठ वाढली आहे, छातीमध्ये आहे, पोटामध्ये आहे, मेंदूमध्ये पण झालेली. म्हणजे आपण अर्धवट ज्ञान असून आपण जेव्हा करतो आणि आता बऱ्यापैकी आपण प्रत्येक गोष्टीचं डिटेल करून करू शकतो किंवा डिफॉर्मिटीमध्ये आपण आज स्कोलिओसिस प्रोटोकॉल्स करतो की वी डू मिक्स ऑफ सीटी अँड MRI, वी गेट प्रॉपर 3D मॉड्यूल्स आपण हे करून घेतो की आपल्याला एक्झॅक्ट ती बॉडीची अनाटॉमी कळते 3D असल्यामुळे आणि आपण मग सर्जरी करतो. तर ह्या गोष्टींनी याला आपण टेक्नॉलॉजीच म्हणणार की याच्यामुळे आपल्याला सिग्निफिकंट फायदा होतो सर्जरीमध्ये. मिनिमल ऍक्सेस आपण जे ओआर्म रोबोटिक आज म्हणतो स्पाईन सर्जरीमध्ये की आपल्याला फक्त अचूक त्या ठिकाणी बघायचंय GPS सारखं आणि इम्प्लांटेशन करायचंय, अचूक होणारच कारण यू आर फॉलोइंग. पण दिस विल बी गायडेड विथ युअर अंडरस्टँडिंग. म्हणजे असं नाही होणार की ओनली टेक्नॉलॉजी, तुमचा पण याच्यात खूप महत्वाचा रोल असतो, तुमच्या टीमचा पण खूप महत्वाचा रोल असतो. तर इट्स अ कम्प्लीट थिंग विच इज टेक्निक प्लस टेक्नॉलॉजी हॅज इव्हॉल्व्ड. आणि मला वाटतं की दिस इज गोइंग टू इव्हॉल्व मोर अँड मोर. जसं आपण पुढे जाऊ मे बी अजून एक 10-20 वर्षानंतर आपण म्हणणार की अरे आपण तेव्हा असं करत होतो, आता वी आर डुईंग मच बेटर अँड दिस डिफरंट थिंग. कारण दिस हाऊ वी हॅव सीन 1970-80, 80-90, 90-2000, 2010 म्हणजे प्रत्येक 10 वर्षामध्ये खूप चेंजेस येत आहेत. आणि आय थिंक दॅट इज गोइंग टू स्टे. आपल्याला अंडरस्टँडिंग वाढत चालली आहे, तसेच प्रॉब्लेम्स पण वेगवेगळे येत आहेत. आता जसं आपल्याला 100 वर्षामध्ये कधी कोरोना नव्हता आणि वी हॅव सीन कोरोना आलाय. कोरोना आल्यानंतर पूर्ण आपण फर्स्ट टाइम बुक्स मध्ये वाचलं होतं की एंडेमिक आणि पॅन्डेमिक ते आपण पहिल्यांदा बघितलं लाईफ मध्ये की पॅन्डेमिक काय असतं, जगभरामध्ये काय. तर ऑल दिस थिंग्स आता पुन्हा सध्या जे चाललंय रशिया युक्रेन वॉर की एव्हरीथिंग स्टॉल्स की सडनली त्याचा इम्पॅक्ट अमेरिकन मार्केट्समध्ये होतो, अमेरिकन मार्केटचा इम्पॅक्ट पूर्ण युरोप आणि भारतावरती, एशियामध्ये पण होतो. इतकं हे आता ग्लोबल हे झालेलं असल्यामुळे की आजकाल सगळ्याच गोष्टी प्रत्येकाला कनेक्टेडच आहेत असं मला वाटतं. सडनली प्रत्येक गोष्टीचं स्टॉपेज होतं. आपण म्हणालो की कोरोनाची थर्ड वेव्ह येते, आता थर्ड वेव्ह आल्यानंतर पुन्हा लॉकडाऊन होणार, सगळं पुन्हा स्टॉल होणार. पण असं लकीली आपल्या गव्हर्नमेंटनी हेल्थ सेक्टरनी खूप चांगलं सपोर्ट केल्यामुळे ही थर्ड वेव्ह अजून तरी एवढी चांगली म्हणजे वाईट आली नाहीये. आणि वी आर सेलिंग थ्रू विथ वॅक्सिन. होपफुली बूस्टर विल गिव्ह अस ऑल बेटर अँड बेटर आउटकम्स. तर मला वाटतं की ह्या जसं वॅक्सिननी आपल्याला मदत केली आहे या कोरोनामध्ये, तर तशाच गोष्टी
मला वाटतं की येत राहणार आहेत आणि वी आर इम्प्रुव्हिंग. डेफिनेटली स्पाइन सर्जरी इज बिकमिंग safer and safer. Physiotherapy and rehabilitation is becoming better and better to avoid a lot of surgeries also. की ज्या टेक्निक्सनी आपण भरपूर सर्जरी सुद्धा आपण अवॉइड करू शकतो. तर ह्या सगळ्या गोष्टींनी आपल्याला मला वाटतं की तंत्रज्ञानाचा खूप फायदा आपल्याला या लास्ट 10-20 वर्षात झालेला आहे. थँक्यू सो मच फॉर दॅट डिटेल्ड आन्सर. सर दुसरं, ज्या वेळेला स्पाइन सर्जन किंवा कुठलाही सर्जन हा त्यांना जाऊन कन्सल्ट करा असं आम्ही जेव्हा पेशंटला रेकमेंड करतो, देर इज ऑलवेज अ फिअर ऑफ की नको मला सर्जरी नाही करायची, राईट? बट तुम्ही तुमच्या प्रेझेंटेशन मधनं आणि आता या उत्तरामधनं पण सांगितलं की 2 ते 3% लोकांना फक्त सर्जरी लागते. So there are a lot of myths around spine surgeries and how the decision making is made. So can you just tell our viewers ki what are other, जसं physiotherapy एक आहे, असं अजून काय काय options आहेत with which you first try to fix a problem and surgery is the last resort? या करेक्ट. मी माझ्या नोट्स मध्ये पण लिहिताना हमेशा असं लिहितो की फर्स्ट इज अक्यूट फेज मध्ये समजा जर समवन कम्स विथ अ सिव्हिअर बॅक पेन, तर मी ऑलवेज आय थिंक की व्हॉट ऑल आर द रिझन्स फॉर अक्यूट बॅक पेन. फर्स्ट थिंग की मसल स्प्रेन झाला असेल, डिस्क मध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल, हलकी स्लिप झाली असेल किंवा काही स्प्रेन होऊ शकतो, फटीग होऊ शकतो मसल. दीज आर द 3-4 इम्पॉर्टंट कॉजेस फॉर अक्यूट बॅक पेन. तर फर्स्ट आय थिंक की मे बी नॉट लॉंग टर्म, पहिले 3 ते 4 वीक झोपा म्हणत सांगायचे, तो आराम करा. तर मी 2 ते 3 दिवस त्यांना अँटी इन्फ्लामेटरी देतो आणि रेस्ट करायला सांगतो. तर दॅट इज अ व्हेरी गुड थिंग की फर्स्ट स्टॉप दॅट अक्यूट फेज, लेट द इन्फ्लामेशन सेटल फॉर व्हॉट एव्हर. की आपण जेव्हा म्हणतो डिस्क आली आहे तर काही इन्फ्लामेटरी मिडिएटर्स त्या कॅनल मध्ये येतात आणि त्यामुळे पेन होतं. तर तुम्ही त्यांना अँटी इन्फ्लामेटरी अप्रोप्रिएट द्या, मेडिसिन थोडंसं इन्फ्लामेशन कमी करा आणि देन स्ट्रेंथनिंग सुरू करा. तर फिजिओथेरपी इज अ व्हेरी इम्पॉर्टंट फोर्ट फॉर माय प्रॅक्टिस ऑफ डिस्क पेशंट्स. तर मला वाटतं डिस्क पेशंटना जनरली ते बरेच होतात. 90 ते 95% लोकांना औषधांनी मे बी ते वापस त्रास होणार, पुन्हा तो सेटल होणार, वापस त्रास होणार, पण 95% पर्यंत त्यांना सर्जरीची गरज नाही पडत, असं मला एक्सपिरियन्स आहे. त्यामुळे मी खूप लवकर रश नाही करत. अनलेस तुमचा त्रास एक्सक्रुशिएटिंग आहे, त्रास सेटलच होत नाहीये, न्यूरो डेफिसिट सुरू झालाय, वीकनेस यायला लागलाय, then I think it's not a good idea to unnecessarily wait for long. So this is one. Medicines, short amount of rest, physiotherapy. आपण म्हणतो की ऍडव्हान्सेस काय करू शकतो, तर योगा काही लोक खूप जास्त अतिशोक्ती पण करतात. तर मला वाटतं अतिशोक्ती ही चांगली नाही. योगा इज व्हेरी गुड, पण अप्रोप्रिएट करा. तुम्हाला जमतंय ते आसन करा. माझा मित्र किंवा माझ्या ओळखीचे इन्स्ट्रक्टर असं करतात म्हणून बिलकुल डिफिकल्ट आसनं करू नका. सोपे आसनं, स्ट्रेचिंगचे आसनं गुड. जर्मन योगा जे आपण म्हणतो पिलाटेस, दे आर ऑल्सो व्हेरी गुड. पिलाटेस पण मला वाटतं तुम्ही करू शकता. स्विमिंग, इफ यू सौरभ विचार केला, देर इज नो बियॉन्ड सी इन वॉटर. आता तरी लॉकडाऊन कमी असल्यामुळे पूल्स ओपन होत आहेत, पण स्विमिंग इज अ एक्सलंट टूल फॉर ज्यांना स्विमिंग करता येतं. ते खूप चांगलं टूल आहे की वजन कंट्रोल करण्यासाठी सुद्धा आणि चांगलं एक्सरसाइज साठी. तर स्विमिंग इज गुड. तर ऑल दिस थिंग मला वाटतं की वॉकिंग वगैरे पण साध्या गोष्टींनी तुमच्या पोटाला स्ट्रेन कमी होऊ शकतो. म्हणजे पोट आणि लोअर बॅक स्ट्रेंथ चांगली होऊ शकते इफ यू डू अप्रोप्रिएट स्टेप्स आणि वॉक. म्हणजे छोटा स्टेप घेऊन चालणं, जे गप्पा मारतोय किंवा मी कमिशनर ऑफिसमध्ये काम करतो तिथे खूप वॉकिंग होतं, दॅट इज डिफरंट. पण प्रॉपरली शूज घालून सकाळी वॉकिंगला जाणं 30-40 मिनिटं, दॅट इज डिफरंट. आय थिंक दॅट इज व्हेरी व्हेरी युजफुल in most of the instances. Understood. So Dr. Kalyani, I would like to hear from you ki what is your experience has been like की ज्या वेळेला surgeon recommends physiotherapy आणि बॅक पेन जर का अक्यूट स्टेज मध्ये असेल, खूप स्ट्रक्चरल प्रॉब्लेम्स नसतील, तर किती लवकर पेशंट्स बरे होतात आणि व्हॉट इज नॉर्मली अ फिजिओथेरपिस्ट अप्रोच टू दिस? अक्यूट फेज मध्ये जर समजा पेन थोडं सबसाइड झालं तर आम्ही ऍक्टिव्हेशन स्टार्ट करतो. स्टॅटिक बॅक एक्सरसाइजेस, कोर इनिशिएटिव्ह एक्सरसाइजेस. मग त्यानंतर थोडंसं प्रोग्रेस म्हणजे सेकंड किंवा थर्ड वीक मध्ये थोडंसं प्रोग्रेसिव्ह स्टार्ट करतो. पण तरी पण 2 to 3 वीक्स म्हणजे मोस्टली होतात बरे. पण ते डिपेंड करतं. पण पण तरी 3 to 4 वीक्स मध्ये पेशंट्स होतात. म्हणजे स्ट्रेंथनिंग साठी पण 4 वीक्स इज इनफ.
आणि इम्पॉर्टंट पॉईंट टू दॅट इज की जर का काही स्ट्रक्चरल डिजनरेशन असेल किंवा स्ट्रक्चरल अबनॉर्मलिटीज असतील तर प्रेक्षकांसाठी मी सांगू इच्छितो इट्स इम्पॉर्टंट की जरी पेन थांबलं त्याच्यानंतरही काही एक्सरसाइजेस चालू ठेवणं गरजेचं आहे. मी माझ्या पेशंट्सला नेहमी ही गोष्ट सांगतो की एकदा तुम्हाला डायबिटीज झाला किंवा ब्लड प्रेशरचा त्रास झाला तर गोळ्या तुम्ही आयुष्यभर जशा घेता तसं तुम्हाला एकदा कुठला जॉईंट डिजनरेशनचा त्रास झाला इट्स अनरिव्हर्सिबल नॉन रिव्हर्सिबल प्रॉब्लेम. सो त्या एक्सरसाइजेस तुम्हाला त्या गोळ्यांसारख्याच कंटिन्यू ठेवायच्यात. आणि वी एज फिजिओथेरपिस्ट ऑलवेज ट्राय टू ब्रिंग इट टू एक 15 मिनिटाचं छान रुटीन पेशंटसाठी सेट करतो विच दे कॅन कंटिन्यू डुईंग. सो दॅट इज समथिंग व्हॉट आय वुड लाईक व्ह्युअर्स टू नो रिमेंबर. सो तुम्ही आता बोलता पोटाचा घेर आणि वजन ह्याच्याबद्दल बोललात. सो त्याच्याही बद्दल पेशंटच्या खूप शंका असतात की वजनाचा आणि बॅक पेनचा काय संबंध. वजन वाढले तर त्यांनी बॅक पेन का व्हायला पाहिजे. तर ह्याच्याबद्दल थोडी क्लॅरिटी तुम्ही देऊ शकाल का? नाही, बरोबर आहे. कारण बरेच लोक म्हणतात की अरे एक जिंदगी है, क्या जो मिलता है वो खाने का, अच्छा खाने का, खुश रहने का. बरोबर आहे की एक जिंदगी आहे, खाने का जो खाने का सब अच्छा कर सकते. पण कधी कधी प्रत्येकाची बॉडी सेम नसते. काही लोक भरपूर खातात आणि ते स्टील बॉडी म्हणतात, असेच असतात, एकदम चिलखत बॉडी म्हणतात त्यांना. मराठी बॉडी बिल्डर लोक जे असतात ना जिम मध्ये, चिलखत बॉडी, की किती पण खाल्ला तरी अरे बडा होता है नहीं, उसका बॉडी वैसा ही है, पतला ही है. आणि काही काही लोक थोडंच खातात. बरेच पेशंट सांगतात की डॉक्टर मी तर अर्धीच चपाती खाते, थोडाच राईस खाते, तरी पण माझी एवढी बॉडी कशी काय वाढली. कोणाला पीसीओडी झालंय, लेडीज मध्ये स्पेशली, की वजन खूप वाढलेलं असतं 40, 50, 60 मध्ये, आणि ते त्यांना कंट्रोल करणंच डिफिकल्ट असतं. तर असं नाहीये की ते खूप खात आहेत, पण प्रत्येकाचा बॉडी टाईप पण वेगळा असतो. आणि मला वाटतं की जेव्हा फिमेल्स मध्ये की प्रेग्नन्सी रिलेटेड थोडं मसल वीक होतात, दॅट इज वन इम्पॉर्टंट थिंग विच इज डिफरंट, की मसल वीक होतात आणि दे कम बॅक ऑल्सो, बट मे बी 10% लॅक्सिटी थोडीशी राहते 1-2 वर्षात. जर तुम्ही व्यायाम केलं तर इट कम्स बॅक. पण दिस आर द थिंग्स विच कॅन कॉन्ट्रीब्यूट टू हॉर्मोनल चेंजेस इन फिमेल्स. पण डज दॅट कॉन्ट्रीब्यूट टू इन्क्रीज इन वेट? नॉट रिअली. मला वाटतं अल्टिमेटली की आपण जे सांगतो की इफ यू सी चायनीज इन चायना आणि जे चायनीज इन अमेरिका, हा फरक एक हार्वर्ड मध्ये स्टडी झाली होती. आणि त्यांनी सांगितलं की चायनीज जे असतात लोक ते छोटे असतात हाईटला, शरीरयष्टी त्यांची एकदम पतली असते, आणि चायनामध्ये छोटे छोटे पटापट जातात, चालतात, फिरतात, असे ऍक्टिव्ह असतात. पण द मिनिट यू सी देम इन अमेरिका एकदम ह्यूज असतात, 6 फीट 2 इंचेस, ह्यूज बॉडी. तर हाऊ कम हा डिफरन्स आहे रेशियल? तर ते रेस तर सेमच आहे, पण डिफरन्स का? कारण चायनीज नॉर्मली तर असं आहे की देर इज अ सिग्निफिकंट इम्पॉर्टन्स टू द वे वी ईट. आणि की पेट है तो सेठ है असा एक डायलॉग आपल्या भारतामध्ये खूप फेमस होता पूर्वी, पण आता कोणालाच आवडत नाही. स्वतः तुम्ही जर विचारलं नाही नाही ये मुझे कम करणे काय, मी डायटिशियन के पास गया, आणि हताश होऊन ते शेवटी मग ते बंद करतात. पण मला वाटतं की जेव्हा तुम्हाला कळायला लागतं की माझं वजन वाढते, त्याच ठिकाणी यू शुड ट्राय टू कंट्रोल. कारण वाढल्यानंतर कमी करणं डिफिकल्ट आहे, मग सर्जरी करा, बेरियाट्रिक वगैरे बऱ्याच गोष्टी. तर बेसिकली वेन युअर मसल्स आर लॅक्स, दी इंटरनल एक्सटर्नल ऑब्लिक, ultimately it's a 360 degree support to the spinal column. Lower back च्या ज्या मसल्स आहेत, मल्टीफिडस आणि ऑल दॅट, ultimately it's a 360 degree support. When the muscles are lax, ultimately it is going to create some stretch on the lower back. The degeneration can happen more on the lower back. तुम्ही कुठली पण ऍक्टिव्हिटी करता, बेंड करता, उठता, तर जमिनीवरती तुम्ही जस्ट एक सिंपल उदाहरण सांगतो सौरभ तुम्हाला मी, की तुम्ही चेअरवरतून एक 20 वेळेस गेटअप उभं राहून बघा, आणि जमिनीवरती मांडी घालून बसा आणि 20 वेळेस उभं राहून बघा. तुम्हाला 5व्या-6व्या वेळेस तुम्हाला लक्षात येईल की माझ्या कमरेवरती खूप प्रेशर येत आहे. वेन यू गेट अप फ्रॉम ग्राउंड, जेव्हा तुम्ही उठता तेव्हा 7 to 8 टाइम्स कमरेवरती प्रेशर येतं. तर जेव्हा वजन जास्त असतं तो हे प्रेशर जास्त असणारच. तर अल्टिमेटली दिस थिंग्स विल कॉज ट्रबल. स्लीप डिस्क होण्यासाठी दॅट ऑल्सो कॅन बी कॉन्ट्रीब्युटरी. आणि असं मी नक्कीच म्हणेल की दोज हु आर मोर फिटर विल हॅव दिस प्रॉब्लेम कंपॅरेटिव्हली लेसर दॅन ओबीस. ज्यांचं वजन जास्त आहे त्यांच्यापेक्षा नक्कीच ज्यांचं वजन कमी आहे त्यांना हा त्रास कमी असतो. थोडंफार मस्क्युलर स्प्रेन, स्पॉन्डिलोसिस ओके, पण कॉन्स्टंट पेन इज लेस इन फिट पीपल असं मला वाटतं. बरोबर. थँक्यू सो मच सर. सर पुढचे माझे काही प्रश्न विचारायच्या आधी काही आपल्याला ऑडियन्स क्वेश्चन्स पण आलेत, तर त्यातले 1-2 प्रश्न पण मी घेतो. येस. सो 5 गजानन नंबरचा काय काय 5 नंबरचा दिसतोय. हा
सो त्या प्रश्नाकडे आधी गजानन मुंडे यांनी देयर इज अप्रिसिएशन थिंग फॉर एक्सरसाइज आणि की सर मला वॉक करता येत नव्हतं आणि एक्सरसाइजमुळे आता मला चालता येत आहे. आपल्या ॲडवाईसमुळे हॉस्पिटलमध्ये फिजिओथेरपी घेतल्यामुळे आता ते खूप बरे त्यांना वाटतंय. याच्यासाठी ते थँक्यू म्हणू इच्छित आहेत तुम्हाला. थँक्यू गजानन सर फॉर शेअरिंग युअर फीडबॅक विथ अस. मिस्टर मुळे यांचा हा प्रश्न आहे सर की पेन ब्लॉक बद्दल थोडी माहिती तुम्ही द्याल का? थँक्यू मिस्टर मुळे. तुम्ही जे म्हणताय की पेन ब्लॉक, तर पेन ब्लॉक ही थेरपी जी आहे की दिस इज अ वाया मीडिया इन बिटवीन, ज्या ठिकाणी आपल्याला त्रास होतोय आणि त्रास कमी होत नाहीये, परसिस्टंट पेन आहे, स्लिप डिस्क समजा झालीये, आपण फिजिओथेरपी करतोय, रेस्ट करतोय, पण त्रास कमी होत नाही, आणि हलका, मध्यम आणि सिव्हिअर. तर सिव्हिअर कॉम्प्रेशन नाहीये, न्यूरोलॉजिकल डेफिसिट किंवा वीकनेस काही नाही, पण त्रास पण कमी होत नाही. असं वाटतं की ऑफिसला जाऊ नये, बँकेत जाऊ नये, बाहेर जाऊ नये, मला खूप पेन होते लेग मध्ये किंवा असं. अशा ठिकाणी आपण हे डे प्रोसिजर असतं. इट इज अ 10 to 15 मिनिट्स प्रोसिजर. 10-15 मिनिटात हे ऑपरेशन थिएटरमध्ये ॲसेप्टिक प्रिकॉशन्स मध्ये आपण करतो, की ज्या ठिकाणी पूर्णपणे काळजी घेतली जाते आणि फक्त त्या ठिकाणी ज्या ठिकाणी फक्त स्मॉल इंजेक्शन असतं ते. तर इट्स नॉट समथिंग, इट्स नॉट अ बिग प्रोसिजर, तर इट्स अ स्पाइन प्रोसिजर. आणि 70 ते 80% लोकांना या पेन ब्लॉक थेरपीमुळे स्पाइनचा त्रास कमी होतो. 20% लोकांना हा त्रास जास्त फरक पडत नाही. तर मला वाटतं सिलेक्शन जर चांगलं असेल तर इम्प्रुव्हमेंटचा चान्स चांगला असतो. आणि दिस इज अ व्हेरी गुड वाया मीडिया, आणि वेस्टर्न वर्ल्डमध्ये हा खूप कॉमनली वापरला जातोय, आणि आजकाल भारतामध्ये सुद्धा आपण हे खूप रेग्युलरली, पण हे आपण अचूक म्हणजे की ऑपरेशन थिएटरमध्ये अंडर द इमेज इंटेन्सिफायर करतो. असं अंदाजे म्हणजे लोकल ब्लॉक केल्यासारखं असं आपण करत नाही. आपण एक्झॅक्टली अचूक ठिकाणी त्या नर्व रूट वरती जर असेल कुठे, की त्या बोन वरती, त्या ठिकाणीच हे आपण करू शकतो. तर दिस इज अ व्हेरी सेफ आणि स्टँडर्ड ट्रीटमेंट मोडॅलिटी. थँक्यू सर. रोठे, मिस्टर रोठे यांचा प्रश्न आहे, प्रश्न म्हणण्यापेक्षा रिक्वेस्ट आहे सर, इफ वी कॅन हेल्प अ व्ह्यूअर, नथिंग लाईक इट, की आय एम बेड रिडन, L4 L5 लेवलला त्यांना प्रॉब्लेम आहे आणि त्या बिगवणमध्ये ते राहतात आणि बेड रिडन असल्यामुळं दे कांट कम टू मीट यू. सो बेसिकली ही वुड वॉन्ट टू नो की काय ह्याच्यामध्ये करता येऊ शकतं आणि इन व्हॉट कॅपॅसिटी वी कॅन हेल्प. नाही, मिस्टर रोठे, आमचे जे टीम मेंबर आहेत, मिस्टर राहुल, आणि दे विल बी इन टच विथ यू, आणि आमचे आउटरीच व्हिजिट्स आणि ऑनलाईन पण आम्ही कन्सल्टेशन करतो. तर तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट केला तर आम्ही ऑनलाईन पण तुमच्याशी वार्ता करू शकतो, आणि त्याप्रमाणे आपण इथं बघितल्यानंतर मग डिस्कशन करू शकतो की तुमचा त्रास कसा आहे. कारण तुम्ही बेड रिडन आहे म्हणताय, चालता येत नाही आणि L4-5 लेवलला त्रास आहे, तर वी कॅन सी दॅट आणि चेक करू शकतो की काय करता येईल का तुम्हाला. So, Mr. Rote, I would request you to put your mobile number on the comments आणि हॉस्पिटलमधून कोणीतरी will get in touch with you, किंवा तुम्ही हॉस्पिटलला अपॉइंटमेंट डेस्कला कॉल करू शकता. We would surely be happy to help. अहमद शेख यांचा पण प्रश्न आहे एक मग. ओके, सो अहमद शेख यांना सर L4, L5 आणि S1 लिस्थेसिस आहे आणि हे विदाऊट सर्जरी बरं होऊ शकतं का, असा त्यांचा प्रश्न आहे. त्यांचं वय आता 36 वर्ष आहे. आता आपल्याकडे भरपूर पेशंट्स आहेत की ज्यांना स्पॉन्डिलोलिस्थेसिस हा प्रकार असतो, ज्या ठिकाणी मणका थोडा पुढे सरकलेला असतो, आणि आय थिंक स्पॉन्डिलोलिस्थेसिस कॅन बी ट्रीटेड विदाउट सर्जरी फॉर शुअर. मला वाटतं की स्पॉन्डिलोलिस्थेसिस मध्ये जर मणका सरकलाय हलका, एक ग्रेड 1, ग्रेड 2, नक्कीच आपल्याला विदाउट सर्जरी ठीक करता येतो. पण तो त्रास किती आहे आणि किती डिसेबिलिटी हे बघणं गरजेचं आहे. MRI मध्ये कुठे नर्व वरती प्रेशर आहे का आणि सिव्हिअर कॉम्प्रेशन आहे का, ही पण महत्वाचं आहे. कारण आपण त्याला खूप लेट करून जर त्या ठिकाणी वीकनेस असेल, चालण्यासाठी जर त्रास असेल, तर मग अननेसेसरीली की नाही बरं होणार असं म्हणायला काही अर्थ नाही. तर हे निदान चांगलं व्हायला पाहिजे. त्याचा आपण MRI स्कॅन करून डिसिजन आपण घेऊ शकतो, आणि क्लिनिकल असेसमेंट वेळ असेल तेव्हा तुम्ही आम्हाला भेटू शकता आणि आपण एकदा क्लिनिकल असेसमेंट करू मिस्टर शेख, आणि त्याप्रमाणे वी कॅन टेक अ कॉल. सो अजून पुढचे प्रश्न घ्यायच्या आधी सर, अगेन आय हॅव अ कपल ऑफ मिथ्स दॅट आय वुड लाईक यू टू डिमिस्टिफाय, आणि मग परत आपण ऑडियन्स क्वेश्चन्स कडे वळूया. सो ज्यावेळेला बॅक पेन कुणाला होतं त्यावेळेला त्यांच्या मनामध्ये नेहमी हे असतं की आता मी नॉर्मल जीवन परत जगू शकणार नाही, मला ज्या फेवरेट ऍक्टिव्हिटीज वाटतात, काही स्पोर्ट्स मला खेळतो ते मी खेळू शकणार नाही, खाली मला कधीच वाकायचं नाही आता इथून पुढे, वजन कधीच उचलायचं नाहीये.
सो ह्या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत का की डू यू नीड टू कम्प्लिटली चेंज युअर लाईफस्टाईल? नाही, मला वाटतं की आता आमच्याकडे खूप स्पोर्ट्समन, बालेवाडी स्टेडियम पुण्याला असल्यामुळे खूप स्पोर्ट्समन पूर्वीपासूनच आमच्याकडे येतात आणि दे गो बॅक टू देअर ऍक्टिव्हिटीज. वी हॅव क्रिकेटर्स, IPL प्लेयर्स आणि हॉकी प्लेयर्स हू हॅव गॉन बॅक टू देअर ऍक्टिव्हिटीज ऑन अ रेग्युलर बेसिस. बरेच ऑटोमोबाईल इंडस्ट्री मधले किंवा फार्मर्स ऑल्सो दे हॅव गॉन बॅक टू डुईंग ऑल द ऍक्टिव्हिटीज विच दे वॉन्ट टू. मला वाटतं की सर्वांनाच डिसेबिलिटी नाही होत की एक्सरसाइज, फिजिओथेरपी, सर्जरी, ऑल दीज थिंग्स विल बी टॅकल्ड ॲट अ राईट अप्रोप्रिएट टाइम. तर मोस्टली सगळ्या गोष्टी तुम्ही लाईक अ नॉर्मल पर्सन करू शकता. बारिंग काही लोकांना खूप जास्त लॉंग लेवलला मोठी सर्जरी आहे, त्या ठिकाणी ऍक्टिव्हिटी थोडीशी कमी होऊ शकते. पण असं मी म्हणू शकत नाही की तुमची ऍक्टिव्हिटी पूर्णच बंद होईल, असं नाहीये. तर देर इज अ व्हेरी गुड चान्स that you will be back to what you are doing. आमचे पेशंट्स एव्हरेस्टला गेले आहेत, बेस कॅम्पला गेले आहेत, भरपूर त्यांनी माउंटन्स त्यांनी कॉन्कर केलेले आहेत. अशी भरपूर स्पोर्ट्समन आहेत की जे क्रिकेट खेळतात, कबड्डी, कुस्ती, ऑल दीज थिंग्स दे आर डुईंग. तर असं नाहीये, नक्कीच नाहीये, पण अप्रोप्रिएट टाइमला हे होणं गरजेचं आहे. ऑलराईट, थँक्यू सो मच. पुढचा प्रश्न, पद्मा 10 नंबर क्वेश्चन नंबर 10. There are so many questions like. सो डॉक्टर सुनील भालेराव यांचा प्रश्न आहे की त्यांनी तुमच्याकडे L5S1 ची गादी सरकलेली होती, याच्यासाठी 2 महिन्यापूर्वी उपचार तुमच्याकडनं घेतले होते. त्यावेळेला ही स्टार्टेड फिलिंग बेटर, पण आता 2 महिन्यानंतर त्यांचा त्रास परत चालू झाला आहे. तर हे कशामुळे होऊ शकतं हा त्यांचा? नमस्कार डॉक्टर भालेराव. आणि सी बेसिकली देर कॅन बी अ फेज की थोडं तुम्हाला यू फील बेटर आणि वापस हा त्रास येऊ शकतो. तर नथिंग टू वरी. ऍक्टिव्हिटी थोडी मॉडिफाय करणं गरजेचं असतं. रिअसेसमेंट मला वाटतं एक गरजेचं आहे. वेन एव्हर यू गेट टाइम प्लीज व्हिजिट अस, कारण आपल्याला क्लिनिकली पण एकदा आपण असेस करूया. पण बऱ्याच पेशंटना असं होतं की दे फील बेटर फॉर अ शॉर्ट टाइम, अगेन दे फील पेन, अगेन दे गेट बेटर. तर थोडंसं मॉनिटरिंग करणं गरजेचं असतं इनिशियल 4 to 6 months मध्ये. पद्मा पट्टीहाल यांचा हा पुढचा प्रश्न आहे सर की डॉक्टर शैलेश, can physiotherapy cure hardened muscles? If yes, what exercises and treatment could be advised? I think she is referring to stiff muscles or tight muscles. या तर मी पण उत्तर देतो आणि डॉक्टर कल्याणींना पण मी विचारतो याच्यानंतर की येस, स्टिफ आणि हार्डन मसल्सला फिजिओथेरपी मध्ये भरपूर डिफरंट वेज आहेत. इलेक्ट्रोथेरपी, IFT, ऑल दीज थिंग्स कॅन रिलीज. मलिगन अँड मॅकेन्झी थेरपी म्हणून त्यांच्या स्पेशलाइज ट्रीटमेंट थेरपी प्रोटोकॉल्स असतात. त्याच्यामध्ये पण बऱ्याच गोष्टी विच आमचे फिजिओथेरपिस्ट करू शकतात आणि देर इज नक्कीच हा त्रास कमी करू शकतो. ओव्हर टू यू डॉक्टर कल्याणी, बिकॉज दिस इज मोर पर्टेनिंग टू यू. येस. स्टिफ आणि टाईट मसल्स असतील तर फ्लेक्सिबिलिटी ट्रेनिंग आम्ही देऊ शकतो. मसल स्ट्रेचिंग आणि त्यानंतर नॉर्मल रेंज मेंटेन करण्यासाठी ROM एक्सरसाइजेस, मोबिलिटी एक्सरसाइजेस. मग त्यानंतर त्यांना एन्ड्युरन्स ट्रेनिंग म्हणजे ब्रिस्क वॉक, मग वॉकिंग, मग परत त्याचं प्रोग्रेशन स्टार्ट करू शकतो. आणि जर पेन असेल त्याबरोबर तर इलेक्ट्रोथेरपी आहेत. आणि जर समजा जॉईंट्स पण खूप स्टिफ असतील तर मोबिलायझेशन म्हणजे त्याच्यामध्ये मेटलँड्स आहे, मॅन्युअली मॅकेन्झी आहे किंवा मलिगन्स आहेत, बेल्ट यूज करून. म्हणजे त्याच्यामध्ये वेगवेगळे टेक्निक्स यूज करून जॉईंट आणि मसल्स दोन्ही ट्रीट होऊ शकतं फिजिओथेरपीमध्ये. Thank you, Dr. Kalyani. I would like to ask you, Saurav, anything special would you like to do in these stiff muscles? Yes, so first of all मला सगळ्या व्ह्युअर्सला हे सांगायचं वाटलं की सगळ्यात मोठा गैरसमज फिटनेसच्या बाबतीत जो आहे तो आपण स्वतःला घालून घेतलेला आहे की वय वाढलं की फ्लेक्झिबिलिटी जाते. लवचिकपणा हा फक्त लहान मुलांमध्ये असतो आणि याच्यापेक्षा मोठा गैरसमज कुठलाही नाही. यू कॅन बी ॲज फ्लेक्झिबल ॲज तुम्ही 12 वर्षाचे असताना जेवढे फ्लेक्झिबल होतात तेवढे तुम्ही 100व्या वर्षी पण असू शकता. बिकॉज मस्क्युलोस्केलेटल सिस्टीम कुठल्याही एजमध्ये रिकव्हर होऊ शकते. त्याच्यामुळं जो अंगातला लवचिकपणा कमी झालाय त्याच्यासाठी काही स्पेसिफिक स्ट्रेचेस आणि कंटिन्युअसली ते स्ट्रेचेस करत राहिला तुम्ही कम्प्लिटली तुमची फ्लेक्झिबिलिटी रिगेन करू शकता, तुमचं वय कितीही असेल तरी. याची सगळ्यात सोपी टेस्ट ही असते की आता जर का तुम्ही कुठे असाल, उभे राहा आणि पायाच्या बोटांना टच करायचा प्रयत्न करा
आणि जर का ते करू शकत नसाल तर त्याच्यामागचं कारण पोट वाढणं हे नाहीये, त्याच्यामागचं कारण तुमचे हॅमस्ट्रिंग्स म्हणजे मांडीच्या मागचे स्नायू टाईट आहेत, तुमचे कुल्ह्याचे स्नायू टाईट आहेत. आणि हे हॅमस्ट्रिंग आणि ग्लूट्स टाईटनेस इज वन ऑफ दी अगेन मेजर रिझन्स की ज्याच्यामुळे मेकॅनिकल लो बॅक पेन म्हणजे जे स्नायूंमुळे जी पाठदुखी होते त्याच्यामागचं हे खूप बेसिक कारण आहे जे इग्नोर केलं जातं. करेक्ट मी इफ आय एम रॉंग डॉक्टर शैलेश. No, you are right, absolutely right. सो त्याच्यामुळे येस प्लीज. नाही, जे म्हणताय ना की हे आपलं असं वाटतं की मी खरंच आपण ना प्रत्येक ठिकाणी ब्लेम करतो आणि जस्ट ऑनलाईन चेक करतो की वेदर इट इज जस्ट बिकॉज ऑफ वेट. असं नाहीये. हॅमस्ट्रिंग्स, कॉर्टिसेप्स दे आर व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट मसल्स. माझ्याकडे काही बायकर्स पण येतात, सायकलिस्ट, आणि त्यांना पण बॅक पेन असतो. वेन यू सी ना की बॅक सायकलिंग इज अ स्पोर्ट वेअर देर इज अ ऍक्ट ऑफ बॅलन्सिंग द होल टॉर्सो, द बॉडी helps in balancing and the lower limb is for propelling. तर त्यांचे lower limbs are very strong. Upper limb is mainly balancing and their lower limb, the hamstring and quadriceps, everything is very very strong. But the action and the way they sit for longer duration, the cyclist can contribute to lower back multifidus sprains. तर दॅट कॉजेस स्टिफनेस. दे फील की मी एवढं सायकलिंग करतो तरी पण माझी पाठ स्टिफ का आहे. तर इट इज म्हणजे बेसिकली इट्स अ प्ले ऑफ मसल्स मला वाटतं. तर इवन बिफोर सायकलिंग यू शुड डू सम स्ट्रेचिंग. इफ यू आर गोइंग फॉर अ लॉंग सायकलिंग 50 किलोमीटर 100 किलोमीटर, यू शुड डू 5 to 10 minutes ऑफ स्ट्रेचेस आणि इन बिटवीन ऑल्सो यू शुड स्ट्रेच थोडंसं. आणि वेन यू फिनिश that time also it's important to stretch, so that this is a habit which you should have for getting better for long. Very true. Dr. Kalyani, would you just maybe to our viewers सांगू शकाल की काय स्ट्रेचेस आधी केले पाहिजेत आणि काय नंतर, कारण की त्याच्यामध्ये बऱ्याचदा कन्फ्युजन असतं. सो डायनॅमिक स्ट्रेचिंग आणि स्टॅटिक स्ट्रेचिंग हे हाऊ टू डिफरन्शिएट आणि कधी काय केलं पाहिजे. म्हणजे डिपेंड्स की तुमचा कुठला जॉब आहे किंवा कुठली ऍक्टिव्हिटी जास्त तुम्ही करताय. स्टॅटिक तुमचं जर काम असेल खूप, तर म्हणजे वॉर्मअपसाठी तुम्ही स्टॅटिक स्ट्रेचेस आधी केले पाहिजेत. म्हणजे आता समजा बॅक आहे आणि तुम्हाला खूप वेळ बसायचं आहे, तर बॅक फ्लेक्सार्स आणि एक्सटेन्सार्स मोर म्हणजे वाकणं आणि मागे जाणं, त्याची तुम्ही स्ट्रेचेस आधी जास्त केले पाहिजेत. आणि डायनॅमिक ऍक्टिव्हिटी पण म्हणजे डायनॅमिक स्ट्रेचेस पण जास्ती असायला पाहिजेत. मधून तुम्ही इन बिटवीन 1-2, दीड तासांनी मूव्हमेंट आणि फ्लेक्सिबिलिटी स्ट्रेचेस, नेक, बॅक, लोअर बॅक आणि शोल्डरचे स्ट्रेचेस करणं जरुरी आहे. ज्यांचं सिटिंग ऑफिस आहे म्हणजे जास्त वेळ जे काम करतात सॉफ्टवेअर आणि बाकी. Right. So what Dr. Kalyani was referring to is called as micro break movement. So जे लोक लॉंग सेटिंग डेस्क जॉब मध्ये असतात, इट इज कंपल्सरी फॉर देम की दर एक 45 ते 60 मिनिटानंतर काही बेसिक मुवमेंट्स केल्या पाहिजेत, जेणेकरून स्टॅटिक फोर्सेस तुमच्या स्पाईनवर सेट होणार नाहीत आणि त्याने होणारे जे ऑक्युपेशनल फिजिकल इम्पॅक्ट्स आहेत ते होणार नाहीत. As far as sports is concerned, Shailesa, you would be able to tell us better. You are a cyclist yourself, and what is the longest distance that you have cycled so far? मी 250-300 किलोमीटर नॉनस्टॉप केलेला आहे. आणि with proper warm up and cool down stretches, it can be comfortably done that distances You as can well. do it. Yeah, I have done quite a few long distances. आणि मला वाटतं की त्याच्यामध्ये एक तर प्रॅक्टिस असणं गरजेचं आहे. यू हॅव टू बी रेग्युलर. आयदर गो टू जिम, डू गुड एक्सरसाइजेस फॉर शॉर्टर टाइम, आणि वीकली once or twice you should do cycling, or you can do walk, run and cycle. So once or twice walk, once or twice run and once or twice cycle. तर रेग्युलरिटी असल्यानंतर दिस बिकम्स अ हॅबिट आणि नंतर यू कॅन स्टार्ट स्लाइटली इन्क्रीजिंग. डोंट रश की माझा मित्र करतोय. मी हमेशा सांगतो की नेव्हर कम्पेअर युअर सेल्फ विथ युअर कलीग, पार्टनर ऑर फ्रेंड हु इज डुईंग इट. एव्हरीवन्स बॉडी इज डिफरंट आणि यू हॅव टू गेट इन टू द रिदम. आता मी 6-7 वर्षापासून सायकलिंग करतोय, तर आय हॅव दॅट जजमेंट की त्याप्रमाणे आपण केलं पाहिजे की देर इज नो फन इन अननेसेसरीली ड्रॅगिंग युअर सेल्फ टू मच. पण यू शुड हॅव अ प्रॉपर ग्रुप आणि त्यासोबत तुम्ही जेव्हा ट्रेनिंग करता ऑटोमॅटिकली you can excel to the higher levels for BRMs and things like that. But it's a important sport आणि त्याला तुम्ही प्रॉपर सिस्टमॅटिक अप्रोच असणं गरजेचं आहे. जस्ट फॉर फन आणि शौक असं नाही की मला वाटतं ट्रेनिंग ही खूप महत्वाची त्याच्यामध्ये. त्यात बऱ्याच गोष्टी येतील. तर दॅट्स अ डिफरंट
टॉक वेबिनार्स व्हायला हरकत नाही असं मला वाटतं. And that would be a great topic to have, कारण की खूप आता सायकलिंग रनिंग या गोष्टी खूप लोक फॉलो करतायत. We'll do that. We'll do that. So almost आपला 1 तास झालेला आहे. So you let me know how much more time you have. So I have a lot of questions to go on. No, I think last 1-2 questions we can take so that it becomes easy for everyone. As we promised everyone, we will be close to 1 hour. सो एक प्रसन्न जोशी यांचा हा प्रश्न आहे आणि हे अगेन बऱ्याचदा हा गैरसमज बऱ्याच लोकांचा असतो. सो आय एम गोइंग टू टेक दिस क्वेश्चन की माझ्या पायाला मुंग्या येत असतील तर शुगर वाढली आहे असं समजावं की हा बॅक पेनचे रिलेटेड त्रास असतो, कारण खूप लोकांना असं मुंग्या आला की शुगर वाढल्यामुळे होत असेल, तर इज दॅट ट्रू? हा महत्वाचा प्रश्न आहे डॉक्टर मिस्टर प्रसन्न. आणि पायाला मुंग्या येणे तर 3-4 गोष्टी महत्वाच्या. एक तर शुगर आहे का, की लोक म्हणतात की तू जास्त गोड खातोस म्हणून पायाला मुंग्या येतात. म्हणजे बेसिकली असं पण असतं की शुगर आहे का, पेरिफेरल न्यूरोपॅथी आहे का, स्पायनल स्लिप डिस्क किंवा स्टेनोसिस आहे का, आणि एनी व्हॅस्क्युलर डिसीज आहे का, बिकॉज दॅट ऑल्सो कॅन कॉन्ट्रीब्यूट टू टिंगलिंग. व्हॅस्क्युलर डिसीज म्हणजे आपण म्हणतो की डीव्हीटी ऑर एनिथिंग. तर या 3-4 गोष्टी खूप महत्वाच्या. ऑलवेज चेक युअर विटामिन B12 लेवल if there is tingling. So yeah, 4-5 things you have to rule out. टेम्पररी नाही, क्लिनिकली चांगल्या डॉक्टरकडे जाऊन तुम्ही तपास करा आणि ते कळून जाईल कशामुळे होत आहे ते. इट इज नॉट अ डिफिकल्ट वन. सो रूल आउट युअर कारण कळणं गरजेचं आहे. निदान होणं हे महत्वाचं आहे. बऱ्याच वेळेस अँकलला पेन असतं आणि आपण म्हणतो की नाही ते फूटमध्ये चालताना मोच आली किंवा असं, आणि बऱ्याच वेळेस जेव्हा पेशंट येतो ते म्हणतात की त्या डॉक्टरने सांगितलं एक्सरे मध्ये तो हील स्पर दिसतोय. So whether that heel spur is causing, that sprain is causing, or uric acid deficiency is causing, anything can be contributed to the pain. So diagnosis is important when there is tingling in the leg. Thank you so much, sir. So एक शेवटचा प्रश्न घेतो, which is a very important question आणि बऱ्याच लोकांना हा प्रश्न असतो. तो एस विजय यांचा हा प्रश्न आहे की नॉर्मल बॅक पेनचं ड्युरेशन काय, व्हॉट इज द ड्युरेशन ऑफ नॉर्मल बॅक पेन and when is it alarming if it's not improved, and what is the time, like when is the time to go to a doctor? So how to understand that red flag ki this is not going to go on its own and I need to see a doctor? Yeah, Mr. Vijay, it's a very, very valid and very useful question, and there are a lot of questions we will not be able to answer. आज एवढे प्रश्नाचे उत्तर आपण पूर्ण देऊ शकणार नाहीत, पण हा प्रश्न आपण घेऊया की नॉर्मल ड्युरेशन. जेव्हा आपण म्हणतो की कोणी नॉर्मली काय रे मला पाठ दुखते, स्प्रेन झालाय, मान दुखते, तर मला वाटतं 3 to 5 days or 3 to 6 days, 7 days, 1 week पर्यंत up to 1 week is normal. 3 to 5 days is definitely normal. बऱ्याच वेळेस 48 hours to 72 hours मध्ये तो पेन स्प्रेन सेटल होऊन जातो. दॅट इज वन विच इज स्टँडर्ड. बट इन जनरल इफ इट इज बिकॉज ऑफ सम डेफिशियन्सी और फटीग, मे बी अराउंड 2 to 3 weeks नॉर्मली तो बॅक पेन राहणार, हळूहळू कमी होणार. किंवा कोणी म्हणतं थंडी वाढल्यामुळे मला झालाय किंवा माझ्या घरामध्ये अर्थरायटिस आहे. पण इफ इट इज परसिस्टंट मोर दॅन 2 to 3 weeks only back pain, then you should consult a doctor so that you don't miss anything. But if the pain is going from back to the leg, that is not to be missed. जेव्हा त्रास कमरेतून पायात जातोय, बटक्स मध्ये, मांडीत, पोटऱ्यामध्ये जातोय आणि एक लाईन मध्ये पेन चाललाय, मुंग्या येत आहेत, सुन्नपणा, then it's not a good idea to wait for long. तर मला वाटतं त्यावेळेस तुम्ही अर्ली डायग्नोसिस निदान करणं गरजेचं आहे. की कधी कधी स्लीप असू शकते, डिस्क स्लीप असू शकते, किंवा मणका एकमेकावरती घासला जाऊ शकतो. तर when the pain is going from back to the leg, I will recommend maybe within 2 weeks you can show it to a doctor. All right, thank you so much. And as a reading last comment, thank you so much Padma ma'am. She is really happy with Dr. Shailesh's advice and with physiotherapy advice that she has got about her stiff muscles. Thank you, and I hope you will continue exercising and feel better soon. All right, on that note, I would like to thank all our viewers for joining us today. I hope this was informative. या माहितीचा तुम्हाला नक्कीच खूप फायदा होईल. आणि बॉटम लाईन इज ऑलवेज की निदान कुठल्याही गोष्टीचं करून घेणं गरजेचं आहे. त्याच्यावर उपचार कुठले करायचे इज इट कॅन बी युअर कॉल, पण ऍटलीस्ट त्याचा डायग्नोसिस झाला पाहिजे. हे मी नक्की सांगेन. आणि त्याच्यासाठी आपल्याकडे डॉक्टर शैलेश अडगावकर यांच्यासारखे अतिशय उत्तम स्पाइन स्पेशलिस्ट अवेलेबल आहेत. सो इफ यू आर लिव्हिंग विथ बॅक पेन, don't continue doing that. Please come and see Dr. Shailesh, and he would be more than happy to help you as he always is. Thank you for Dr. Saurabh for being very kind and generous.
पण मी म्हणतो की तुमच्या एरियामध्ये असणाऱ्या डॉक्टरकडे जाऊन दाखवा, लोकल चांगल्या डॉक्टरकडे जाऊन दाखवा, कारण ते महत्वाचं आहे की तुमचं निदान लवकर होणं गरजेचं आहे. नो नीड टू माझ्याकडे येणं किंवा एका पर्टिक्युलर पर्सनकडे, कारण हे निदान पहिले लवकर झालं म्हणजे त्याप्रमाणे तुम्ही तिथल्या तिथे ट्रीटमेंट करून बरं होऊ शकता. त्रास जर जास्त असेल तर मग इन्व्हेस्टिगेट. आणि हा महत्वाचा 1-2 गोष्टी की MRI केव्हा करायचा हा एक प्रश्न. आता हे जेव्हा सांगतो की MRI जेव्हा कमी होत नाहीये, पर्सिस्टंट आहे आणि डॉक्टर म्हणतात की नाही आता तुमचा त्रास कमरेतून पायात चाललाय, मानेतून हातात चाललाय आणि खूप जास्त त्रास आहे, कुठेतरी प्रॉब्लेम वाटतोय एक्सरे मध्ये, कुठे फ्रॅक्चर दिसतंय, कुठे इन्स्टॅबिलिटी आहे, बाकापण आहे, तर त्या ठिकाणी MRI करण्याची गरज आहे. किंवा वेन द डॉक्टर इज सस्पेक्टिंग समथिंग दॅट टाइम यू आर मीन्स द MRI इज रिक्वायर्ड मला वाटतं. आणि चांगल्या ठिकाणी तुम्ही MRI करून घेणं गरजेचं आहे. पण नक्कीच मला वाटतं की आपण आज बऱ्यापैकी गोष्टींवरती डिमिस्टिफाय केलेल्या आहेत. आणि डॉक्टर सौरभ आणि डॉक्टर कल्याणींनी पण खूप चांगलं आपल्याला एक्सप्लेन केलं फिजिओथेरपी आणि रिहॅब विषयी. I would like to thank both of you for being there. And Saurav is, we all know he's a celebrity physiotherapist and वेब मास्टर म्हणायला हरकत नाही की तो खूप चांगल्या रीतीने करत होता. I would like to especially thank Saurav for this wonderful back pain myths demystifying webinar, समज आणि गैरसमज. आणि I would like to thank all our viewers फॉर देअर ग्रेट सपोर्ट. आणि त्यांचे प्रश्न आम्ही नक्कीच एक एक करून सॉल्व्ह करणार आहोत, कारण अजून भरपूर आम्हाला एक अर्धा तास बसून हे उत्तर द्यायला लागतील. ऑल्सो संचेती हॉस्पिटल टीम मॅनेजमेंट and our colleagues for a wonderful support. Looking forward for such awareness programs in future. Dhanyawad. Thank you. Thank you so much, Dr. Adgavkar. Thank you so much, Dr. Kalyani, for joining us today. And at the back end, हे सर्व काही तुमच्यापर्यंत पोहोचू शकते याच्या मागचं कारण आहे Mr. Rahul Chaube, who is the one who is handling all our technical aspects of this show. So thank you so much, Rahul, for continuously Mr. being Rahul, a strong pillar of support. Yeah, Mr. Rahul Chaube is a great support to Team Sancheti and his team. We would like to especially thank the management team for this wonderful opportunity. And everyone, thank you. Thank you so much. थँक्यू एव्हरीवन. थँक्यू डॉक्टर शैलेश, थँक्यू डॉक्टर सौरभ आणि राहुल. मला पण आज तुमच्या सगळ्यांकडूनच बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या. थँक्यू एव्हरीवन. All right, and like always, do follow Sancheti Hospital's Instagram handle and YouTube channel. असे खूप सारे प्रोग्राम आम्ही दररोज घेऊन येतो, ज्याच्या थ्रू तुम्हाला खूप साऱ्या मेडिकल एक्सपर्ट, सर्जन्स, फिजिओथेरपिस्ट या सगळ्यांच्या वेगवेगळ्या गोष्टी ऐकायला मिळतील. व्हॉट एव्हर न्यू इज हॅपनिंग, कुठल्या वेगवेगळ्या प्रकारच्या ऑर्थोपेडिक प्रॉब्लेम्सवर किती सिंपल उपाय आहेत. सर्जरी हा एकमेव उपाय नसतो आणि हे तुम्हाला अनेक विविध प्रोग्राम्स मधनं तुम्हाला नेहमी ऐकायला मिळेल. सो टू स्टे अपडेटेड विथ अस, डू फॉलो अस ऑन इंस्टाग्राम अँड यूट्यूब. आमचे सर्व कार्यक्रम तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. थँक्यू सो मच वन्स अगेन अँड हॅव अ नाईस